नमस्कार, मी स्नेहा घेऊन येले आज तुमच्यासाठी खास मालवणी पद्धतीचे पारंपारिक रेसिपीचे असे लाल चण्याचे बेसनचे करंजे। पण हा, त्याचबरोबर मी आज दाखवत आहे माझी सासूबाई म्हणजे माझी आई। ही असा माझी सासूबाई म्हणजे माझी आई, ती आज तुमका दाखवतली जसे तिने त्या पद्धतीत केलेले त्या वेळेचे करंजे। तू कसे करंजे करायचं साधी? करंजे करायचे आधी त्याने भाजायचे आणि नंतर भरडायचे, ते पाकडून घ्यायचे, नंतर मग एक पीठ सारण करायचं। त्याच्या आधी जात्यावर करत होती, पण गावी कसं जाता आता हाय मुंबईत आलूक नाहीयेत ना आमका, म्हणून हाय ती मिक्सरवर करूक लागली आणि मिक्सरवर भी छान होतं। तसे ते मिक्सरवरचे आता ती तुमका करून दाखवतली। ह्यो मी लाल चणो घेतलाय, अर्धा किलो चणो। हा ह्यो लाल चणो तुमका बाजारात खयो गावतलो दुकानात। हे चणे भाजूक मी आता गॅस पेटवतोय आणि त्याच्यावर कढई ठेवलंय। त्या कढईत मी आता हे फुलून छान चणे भाजतले। आता कढई तापली असं आपली, आता मी हे चणे घालतोय। हे चणे आता आपण सारखे असे ढवळत रवाक होय आणि छान असे फुलून भाजून घेऊक होय। हे फुलून भाजून घेतले नाही तर ह्याची साला नाही निघतली। पहिलं मी गॅस मोठं केलं होतं, आता मी गॅस बारीक करतलं आहे आणि बारीक गॅसवर हे छान फुलून भाजूचं। पण आपल्या हे सारखे ढवळूचे लागतले, नाही तर एका बाजूनच हे चणे करपून जातले। थोडे थोडे लाल झाले आहेत बघा। आणि काय काय चणो फुटलो पण हा मध्ये मध्ये भुतूर। हो बघा असं फुटलो, हा त्याचं चणो तयार झालो। हा आता हे आपण गॅस घालून थोडेसे थंड होऊ द्यायचे। आता हे अर्धा किलो चणे माका सासूनच सांगितलेले आहे आयन की कसे भाजायचे, ते मी भाजून दिले। आता ती आमका भरडून कसे दाखवायचे ते दाखवतली। तर कसे भरडतलं? मिक्सर मध्ये थोडे थोडे घेतले की एका मिक्सर मध्ये? मिक्सर मध्ये घेतले या भांड्यात सगळे आणि मिक्सर मध्ये वाटणार आहे आणि ते वाटून झाले का ते चाळणार। आता हे सगळे भुतूर घालू की वाईस वाईस घालू? भुतूर घालू नको, सगळे तुमच्याकडे मोठा भांडा असेल आता मोठ्या भांड्यात सगळे येतले। मी अर्धा किलो चणे घेतलंय। मिक्सरला किती लावचे असतात? मिक्सर कशाला लावचे असतात? दाता नाही आहे इथे, त्याची साधा काढली, साधा निघू सकून ना कर। म्हणजे ती भरपूर लांब असतली ती प्रोसेस, पण तेवढी चवही छान लागतली त्याची। अलग करतले आणि वाटतले। तुम्ही कधीही मिक्सरचा भांडा लावत असता तर वाईस थांबवायचा, जसं माझ्या आईन आता केल्या। आणि ह्या बघा कसा पीठ होता। आता ह्याची जी साला जी दिसतात आपल्याला ती आता पाकडून काढतली। एकटाच भरले काय ते भरत सगळे घातलं तर पीठ होत, खालच्या चण्याचं पीठ होत, वरचे चणे अक्केच राहत आणि खालच्या चण्याचं पीठ होत, म्हणून ती आता एकदाच ड्रेन केला आणि आपल्या मिक्सरची पण वाट लागत नाही। अशा चाळून घ्यायची आपण, आपल्या पिठाची चाळ नसताना चाळत राहतली आणि चाळून त्या खाली जो भुगो असता तो पडतो पीठ, तर आपण ती पीठ पाकडतली नंतर। अशी तिने आता ही काढून ठेवल्या ना अशी जार भडत, त्यात साला पण भुतुरत पण ती पाकडतली। पाकड होत लागतं गावी सूप असतं, आपल्याकडे आता इथे सूप नाही आहे म्हणून ताटात घेऊन पाकडते। अशी पाकडूची पद्धत असतात ती आमचा काही जमत नाही नवीन पिढीला, पण जुनी माणसा बरोबर पाकडतात। आम्ही पाकडू केलं तर भुतूर त्याच्या चणे जातले अक्के। ही तू काय नाही, ही साल आहे सगळी, ही करलं टाकून देत ढोरांच्या बादलीत घालतात। आपण जे गाई म्हशी असतात गावी त्यांना ह्या खाना म्हणून घालतात, कारण ह्याच्यातच जास्त सत्व असतात। सूप असतं ते बेगीन झालं आता ती सांगता आपल्यात की सूप असतं तर बेगीन झाला असता, कारण तिने त्याच्या आधी सुपामध्येच केलेला। या तिने असा किती केला ना, कारण हे आपण डायरेक्ट चणे भरडू शकलो असतो पीठ काढलं असतो, पण पीठ काढल्याने काय होता पीठ आपला काळा होतला आणि ते करंजे मग व्यवस्थित नाही लागतले, कडू पण लागतले थोडे आडू पूर्ण साला खाली। तर ही डाळ अशी करतली तर बरी लागतात ते करंजे। मग हे आता काटते तो भांडा
पीठ खाली पडलेला ती आता कसा पाकड तरी का बघा, एका घोळण्याची पद्धत म्हणतो, काळी काळी करला ती आता टाकून देतली नाही. ह्या आपला करंजाका लागतला तर पीठ हयाच येईल, आता तिने चाळून घेतला नव्हता. ही बघा टाकून द्यायची. ही आता डाळा काढलेली आहेत ना, ती आता मिक्सर मध्ये आपण त्याचा पीठ करून घेतलो, म्हणजे आपल्या करंजांका लागतला आता बेसन. असा वाटायचा, बारीक झाला, वाटला मस्त बारीक झालेला. आता ह्याच्यात तुमका गुळ घालूचा. तर आता मिक्सर तापलो, थोड्या वेळानं आपण या पीठ जरा थंड करून घेऊया. चाळून घेतोय पीठ आणि ते तू मग घालणार ना दुसरा वस्तू. हे काय सार पीठ आता मस्त झालं. या पीठ आता बघा किती मस्त इलेला. आता या चाळून घेतलेला सगळा. पहिल्याची लोक याच्यामध्ये गुळ असा हातान मोडून घालायची. ते दाखवते मी तुमका. या आता अर्धा किलो चणे घेतलेले आहेत. पाकडून वायच गेला असतला तरी पण 200 ग्रॅम ना गेला असतला आहे. त्या पीठात आता ह्या 400 ग्रॅम पीठ राहिला आपल्याकडे, 400 किंवा 350 ग्रॅम. त्यात आता ह्यो गुळ घालतली ती. आणि तो गुळ तेव्हा आपण आम्ही लोक काय करतो मिक्सरला वाटतो गायच्या टायमाग, पण ही जुनी लोक आहेत ना कशी मिक्स करतली ती बघा पिठामध्ये. हे बघ असा गुळ घालायचा आणि मळायचा. एवढा गुळ लागतलाच ना हे का लागतल. एवढ्या गुळाने हे गोड व मस्त येतो आपल्या करंजांका. ही या बेसनच्या करंजाची खूप जुनी पद्धत आहे तुमका माहितीच असतली. त्याच्यात आता आम्ही काय करतो नवीन लोक जरा आणखीन आपल्या मिक्सरमध्ये वाटूया, वेळ पण नसता ना आपल्या, म्हणून ती मिक्सरमध्ये वाटून पटापट कधी करतो आणि बाजू करतो असा होता. पण याच्यात जो गोडवा तो आपल्या इथल्या करंजांमध्ये येऊचो नाही मिक्सरच्या. त्यावेळेस मिक्सर नव्हते, जात्यावर कसा गुळ दळणार. तर ह्या असा हातानेच मोडायचे, किसून घ्यायचे किंवा असा कापून गुळ हातान मोडायचे. ही प्रोसेस भरपूर लांब सरक असा आणि वेळ खाऊ पण हा. एवढा करून आय माका या सारण तयार करून देतली. मग ह्याच्यात काय काय घालूचा आता पुढचा मी तुमका दाखवतले. तो मी 1/2 किलो मैदा घेतलाय, तो आता चाळून घेतोय. आणि ह्याच्यामध्ये मी 2 चमचे कडकडीत मोहन घालतले. कित्या तर माझी सासू बोलली भुसभुशीत चांगले करंजे जाऊ कोये. ह्या आता पिठावर असा भुतूर घालून गेलतले बघा, मोहन चांगला कडकडीत झालेला. तेल जर घातला होता चांगला मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्या भुतूरमध्ये आता थोडासा मी मीठ टाकतलंय चवीपुरता आपल्या. वायच वायच हाताच्या साह्याने मी पाणी घेत आहे, कारण 1/2 किलो मैदा घेतलंय मी. आणि या पीठ मी वायच सैलसर मळून घेत आहे. आपल्या चपातीक लागतं तसा नाही, जरा सैलसर मळत आहे, कारण मैदा कसो आता थंडीचे दिवस आहेत ना, भुतूर सुकत जातात तो. आणि वायच वायच पाणी घालू बघा थंड. आता मी तेवढ्याच तेवढे करतले 1/2 किलोचे. ह्या पीठ काय आपण मुरत ठेवूचा नसता. आता हे लागलीच आपण करंजे करू घेऊया, पटकन होतं. फक्त आपली वेळ खाऊ प्रोसेस तयच होती. हे काउंटत पिसारण बघा काय गटली आहे काय बघा, सगळी गटली साप गटली तिने मोडून टाकल्या ना आधी. ती प्रत्येक वेळेस आमका ह्या तयार करून देता, कारण ह्या आमका किचकट आहे जरा, ह्या आमका काही जमणार नाही बाय. आता गॅस पेटवतोय आणि ह्याच्यामध्ये आता मी रव घालतलंय. बारकी एक वाटी रव घेतलंय. आणि हो रव काही जास्त वेळ भाजूचो नाही आहे, कारण आपण करंजे तळतलो त्यात हो चांगलं भाजूनच निघतलो, तरी पण वाय झुलपू गयो अशी आमची आई सांगता. ती अशी उभी राहता आमका करून तेवढी दाखवतली, ह्या असा घाला तसा घाला. आता ह्या 2 मिनटा करता मी चांगलं भाजून घेतलंय. आता हे रव आपलं थोडंसं झालेलो हा. आता हो मी त्या सारणात घालतंय. तुमका जर सारण थोडा वाला व्हाया असा तर तुम्ही याच्यात तूप पण घालू शकतास. वायच वायच असा गरम करू पोया जोपर्यंत त्याचं सुगंध नाही येत. इलो सुगंध जास्त लाल नाही करायचा. आता मी 2 चमचे तीळ घेतलंय, ते पण भुतूर घालतोय. तीळ थोडे उडूक लागले की आपण लगेच त्या सारणात घालूचे. तडतड तडतड उडतच तीळ. तीळ उडाक लागले झाले भाजून मी गॅस बंद करतोय. आता ही 2 चमचे वेलची पावडर घेतलंय, ती भुतूर घालतोय. त्याने आपला सुगंध बरो येता. ती वाय साखरेत वाटलंय मी. ही टिप्स पण माका सासूनच दिलेली आहे. आणि ह्या चांगलं आता मिक्स करून घेऊया. ह्याच्या आपल्या गणपतीक सुद्धा करंजे करतात. सारण आपला तयार. ह्या पीठ बघा माझा मळून झालेला, हाताक डसणार नाही. आता ह्याचे मी बारीक एकदम लिंबा एवढे गोळे घेतले.
असे गोळे करून घेत आहे आधी. आणि तकडे मी गॅसवर तेल पण तापत ठेवलं आहे, कारण करंजी आपले लाटून भरून होईपर्यंत ते आपला तेल तापतला. आता एक एक गोळो मी घेत आहे, वाईस मैद्यात बुडवत आहे असो. आणि ह्याचे आपण आता पुरी एवढे बा लाटूचे आहेत आपल्या, पण जास्तीत जास्त पातळ लाटूचे, ज्याने आपले करंजे कुरकुरीत लागतले. मैदो ताणतो तेवढं ताणत जातलो. मी जास्त करून ह्याचे उभे लाटते अंड्याच्या आकाराचे, कित्या तर सारण भरू आणि नंतर चिरण्यात जास्त पीठ बाहेर येणार नाही. बेसनाच्या करंजीचा कसा भरपूर असता सारण, करंजी तोंडात घातल्या घातल्या सारण लागू कोया. कडे कसा पाणी लावून घ्यायचा, दुमडतेवेळी त्रास नको हो म्हणून त्याच्यात मावा तितकाच घ्यायचा. आणि अंगठ्यानं असं दाब द्यायचो, खात्री करू का आपण परत उचलून बघायची व्यवस्थित दाबली आहे की नाही. चिरण्यान चिरून घ्यायचे आपण हे करंजे. तुमका चिरण्यान जर नाही चिरूचे असतील तर तुम्ही आता काट्याच्या साह्यान पण डिझाईन काढतात तशी डिझाईन पण काढू शकतास. मी असे 5-6 भरून घेतलंय. आता मी हे तेलात एक एक सोडतलंय आणि माझी आई ते तळू केली आहे, माका मदत करू केली आहे. हळूच मी असे तेलात सोडतंय. तेलात सोडल्या सोडल्या बघा ती करंजी आपसूक कशी फुगली. सगळे आपले पलटी मारून घेतल्या ना, आता आपण लाल तांबूस रंगापर्यंत त्यांना भाजून शेकून घेऊ पयत. तांबूस रंगाचे चांगले झालेले आहेत शेकून. मी तोपर्यंत आकडे लाटतेली भरते, तोपर्यंत ते तकडे शेकता करंजे. करंज्यांका एका माणसाचा काम नाही, त्या माणसाच लागतात. जास्तीचे करूचे तर वहीच माणसा. चतुर्थी म्हणा नको की हरताळ का म्हणा नको की भजन म्हणा नको, पुढे करतात ताटता काय आपल्या या चण्याच्या पिठाच्या करंजाचा. आणि हीच करंजीची रेसिपी आज आपण बघितलो परब किचनमध्ये. थोडं वेळ लागलो पण होता टेस्टी, वेळ लागलो तरी हरकत नाही, पण अशी टेस्टी करंजी तुमका करून बघूक होईना. तर परब किचन लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू अजिबात विसरू नको.